अजित पवारांच्या घातपाताची चौकशी करण्यासाठी अंतिम अहवाल अद्याप सादरच केलेला नाही. या प्राथमिक अहवालावर सीआयडीच्या चौकशीचं गुऱ्हाळ सुरू आहे असा आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सुनील माने यांनी केलाय. अपघाताची चौकशी होऊच नये अशी सरकारची भूमिका दिसते अशी टीका सुद्धा त्यांनी केलेली आहे. या अहवालानंतर आणखी विस्तृत अहवाल डीजीसीए कडनं लोकांसमोर यंत्रणांसमोर मांडणं अपेक्षित होतं. तो अहवाल अजून आलेला नाही. या अंतिम अहवालावर आधारित सीआयडी तपास करणार होता. याचा अर्थ असा आहे की आता सीआयडीला तपास करायला तो अंतिम अहवाल हातातच येणार नाही. आम्हाला जेव्हा सीआयडीने सांगितलं की आमच्याकडे अंतिम अहवाल आला की आम्ही त्याच्यावर कशा पद्धतीने तपास करायचा याचा निर्णय घेऊ.